नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत इच्छितो। तर आज आलो आहे मी रानामध्ये। तर आज येणार नव्हतो, पण पप्पांना आज कामावर जायचं होतं म्हणून मी आज आलो आहे। गुरांशी पण आलो आहे, नदीकाठी गुरं आहेत आमची। तर आज छोटा भाऊ येणार होता, पण त्याने काल लस घेतल्यामुळे तो आला नाही, नाहीतर मी येणार नव्हतो। मला जरा थोडं बाहेर जायचं होतं, तर मी थोड्या वेळासाठी आलो आहे। तर म्हटलं एक ब्लॉग तर होऊनच जाऊ द्या सकाळच्या मॉर्निंगचा। तर हे बघा, मॉर्निंगचा निसर्गाचा चित्र तुम्हाला मी दाखवतो। तर हे बघा, असं सुंदर असं निसर्ग धुक्याने भरलेला आहे। सकाळचा खूप धुका असतो, तर हा धुका वरती रानाला आहे आमच्या, जिकडे आमची जुनी घरं होती तिकडे धुका आहे। तर हा इकडे आमचं गुरे चालण्याचा नदीकाठीचा परिसर आहे। तर बघूया, मी तुम्हाला दाखवतो। गुरं तर बघितलेच तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या, नसली बघतील तर नक्की बघा। आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो थोडक्यामध्ये। बघा कशी पलते, तिला खूप भूक लागले। तर खाली 2 बैल आहेत आमचे, तर ते चरत आहेत, त्यांना चरू द्या। मी तुम्हाला नदीकाठचा परिसर दाखवतो। पाऊस तर सकाळचा खूप लागतोय। सकाळी 6 वाजल्यापासून 6च्या आधीच लागलाय। तर मी 7 वाजता उठलो आणि पप्पाने सांगितले की मला कामावर जायचं आहे, तर तू आज गुरांशी जा। तर मी बोललो हां ठीक आहे, मी जातो गुरांशी। आणि छोट्या भावाने तर लस घेतली, तो तर त्याचा हात दुखतोय, त्यामुळे तो झोपला आहे। तर मी तुम्हाला दाखवतो की बघूया आपण, मला परिसर पुन्हा एकदा दाखवतो। तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारण तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील। तर व्हिडिओ आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कशी वाटली। तर हा पाऊस पडतोय सकाळचा, वातावरण खूप मस्त आहे, एकदम भावूक वातावरण आहे। तर आता मी तुम्हाला घेऊन जात आहे नदीवरती। नदीचं पाणी किती आलंय, कारण कालपासून खूप पाऊस पडतोय आणि आज पण सकाळ खूप पडला आणि रात्री पण खूप पडत होता। तर पाणी तर गडूल आला असेल, पण एवढं नसेल आला। तर आपण बघूया पाणी किती आलंय। हा नदीकाठीचा परिसर आहे, तुम्हाला दाखवतो। पाऊस पडतोय त्यामुळे माझा मोबाईल भिजेल, त्यामुळे मी बाहेर मोबाईल नाही छत्रीच्या बाहेर काढत। तर पाणी तर आलंच असेल। बघा, कुंपण केलेली आहे गुरं बाहेर जायला नको म्हणून। पाणी आलंय, भरपूर पाणी आलंय, कारण याच्या आधी पाणी खूप कमी होतं, कारण पाऊस नव्हते 4-5 दिवस तरी पाऊस नव्हता। तर बघूया आपण, नदी तर दिसते तुम्हाला। बघा, हा नदीकाठीचा परिसर आहे, हा वरती उंच ठिकाणी आहे। तर नदी बघा, ही आमच्या गावची नदी, ज्यामध्ये आम्ही खेकडे पकडतो। तर ही गावची नदी आहे आमच्या। परिसर बघू शकता तुम्ही कसा आहे। इथून वरती आमची गुरं करतात। गुरांना आम्ही नदीमध्ये धुवायला पण घेऊन येतो, परवाच धुतलेली आहे, त्याची पण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल। तर चला बघूया आपण। नदी तर तुम्ही बघितलीच आहात। तर आता आपण वरती जाऊ, नाहीतर माझे गुरे दुसऱ्या रानामध्ये जातील आणि मला शोधायला लागेल मग। सगळी वाट आहे, अतिशय गलगलीत झाली आहे। पाय जर दगडावून सरला तर काय खरं नाही। पण तुम्ही बघू शकता कसं आहे, पाऊस काय थांबायचा नाव नाही घेत। आपण चाललो आहोत वरती, गुरे आहेत तिकडे। नदी तर तुम्हाला दाखवली आहे। आता तर पूर्ण वरती डोंगरामध्ये धुक्यानेच पूर्ण डोंगर भरलेला आहे, त्यामुळे डोंगर तर दिसत नाही, फक्त धुकाच दिसेल तुम्हाला। हा इकडं आमचाच परिसर आहे। तर मी तुम्हाला दाखवतो की परिसर कसा धुक्याने पूर्ण भरलेला आहे, तो मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतो। बघा,
डोंगर आहे. डोंगर तर दिसणार नाहीत पण धुक्यामुळे डोंगर दिसणार नाही तुम्हाला. हे बघा पुन्हा एकदा मी दाखवतो. जर वरती गेला तर समोरचा व्यक्ती तुम्हाला दिसणार नाही. एक मोजून 30-40 पाऊलं जर मोजून समोरचा माणूस तुम्हाला दिसणार नाही. एवढा वरती धुका आहे आणि खूप मोठे डोंगर आहेत वरती. जिथे आमची जुनी घरं होती. तर तुम्हाला धुका तर दिसत असेल डोंगरावरती, थोडाफार कधी दिसत असेल. अरे आमचे बैल चढतात. तर परिसर अतिशय सुंदर असा झालेला आहे. कारण धुक्यामुळे ना खूप सुंदर दिसतं आणि सकाळचं तर वातावरण एकदम अतिशय सुंदर असतं. त्यामुळे खूप बघण्यासाठी मस्त असतं. आमच्या घराच्या खालच्या साईडचा परिसर आहे. घर आमची वरती खाली. तर मी इकडे खाली नदीकाठी गुरा पप्पाने आणलेली. तर पप्पा बोलले जाऊन ये आज गुरांशी जा. तर मी आलो गुरांशी. तर म्हटलं सकाळ सकाळ एक ब्लॉग तयार करावा तुमच्यासाठी खास. कारण कोकणी माणूस हा बैल तिकडे गेलाय. मी त्याला इकडे हाकलतो, नाहीतर तो तिकडच्या इकडे जाईल. तिकडच्या रानात जाईल आणि तिकडच्या रानात गेला तर मग पुन्हा मला खूप धावायला लागेल. कारण तिकडे गेला तर वापस इकडे यायचं नाही आमच्या रानात. तर मी गुरांना तिकडे करतो. गुरं वगैरे आहे तुम्ही. पाऊस जोरात येतोय आणि आता पाऊस खूप जोरात आलेला आहे. तुम्ही बघू शकता पाऊस कसा पडतोय. माझ्या छत्री पण खूप लीक झालेली आहे कारण जुनी झाले. तर आता तरी पाऊस जाण्याचा वेळ आहे. त्यामुळे नवीन तर घेऊ शकत नाही. पुढच्या वर्षी नवीन घेऊया. त्यांना मी तिकडे हकलतो. बघा तिकडे हकललेली आहे. चला तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो मी गुरं हकलतोय. आणि शेवटचं आता एकदा तुम्हाला निसर्गाची एक वेगळीच दृश्य दाखवतो. आता पाऊस खूप जोरात आलेला आहे. तर पाऊस जोरात आलेला आहे. आमचा बैल आहे मारतो. जवळ गेला तर नवीन माणूस पण आला होता की मारतो त्याला, म्हणून काठी लावलेली आहे. त्याच्या यस्मीला काठी लावलेली आहे. खाली आमचा दुसरा बैल आहे. नाव आहे त्याचं मोरा आणि याचं पंडा. आणि ती समोर पुढे गेली तिचं नाव आहे सगुना. तर बघत आहात तुम्ही पाऊस खूप मोठा आलेला आहे. बघू शकता पाऊस किती मोठा आलेला आहे. कारण माझ्या छत्रीची पडलेली धार सांगू शकते तुम्हाला की पाऊस किती आहे. बैल आता तिकडे चाललेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि कोकणी माणसासाठी माझ्याकडून अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी सादर करीन. फक्त तुमची साथ असू द्या. तर मी अशा नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन. धन्यवाद. तर मित्रांनो मी तुम्हाला वेगवेगळ्या झाडांबद्दल माहिती देतो. तर हा झाड आहे बघा. हा झाडाचं दृश्य बघा. या झाडाचा उपयोग आमच्याकडे गोठ्यामध्ये गोठा आमच्याकडे भिंतींचा नसतो. तर आम्ही गोठ्याला आमच्याकडं पूर्णपणे गोठ्यासाठी या झाडाचा उपयोग केला जातो. कारण या झाडाची आमच्याकडे सलदी बोलतात. कोकणी भाषेत खेडच्या भाषेत सलदी बोलतात. तर ही सलदी शिवण्यासाठी या झाडांचा पानांचा उपयोग केला जातो. म्हणजे पानं म्हणजे या झाडांची पूर्ण फांदीच तोडावी लागते. तर ही फांदी तोडून हे बघा इकडं पण पूर्ण हे बघू शकता तुम्ही. या झाडाची फांदी तोडून आपण सलदी तयार करू शकतो आणि ती गोठ्याला लावू शकतो. ज्या कारणे बाहेरून हवा वगैरे येऊ शकत नाही गुरांसाठी किंवा दुसरी गुरे आपल्या गोठ्यामध्ये शिरू नये म्हणून.
तर याचा असा उपयोग होतो. तर मी दुसरं झाड तुम्हाला दाखवतो की कोणतं आहे, जो उपयुक्त आहे. ते थोडा वेळ लागेल, मी त्या साईडला जातोय. तर तुम्हाला दाखवतो की दुसरं झाड म्हणजे असं आहे आपटा. आपट्याची पानं तुम्ही बघू शकता. बघा, थोडा उंचावर आहे, त्यामुळे माझा हात पोचत नाही. त्यामुळे तुम्हाला मी दाखवतोय जवळून. जितका माझा प्रयत्न होईल तितका मी दाखवतोय. हा आपट्याचं झाड आहे. सगळ्या आपट्याच्या झाडाचं खूप उपयोग आहे. पण काही काळामध्ये जेव्हा आम्ही आमच्या जुन्या घरी राहायचो तेव्हा आपट्याची पानं विकत असायचो आम्ही. म्हणजे आमचे वडील, आजोबा वगैरे या आपट्याची पानं सुकवून विकत असायचे. गोणी भरावी लागत असायची त्यावेळेस. आणि त्यावरतीच त्यांचं उत्पन्न असायचं की आपट्याची पानं विकून उत्पन्न ते घ्यायचे. तर आता कोण आपट्याची पानं कोण विकत नाहीत. तर असा एक हा झाड उपयुक्त आहे कोकणामध्ये. तर मी दुसरं तुम्हाला दाखवतो की ज्याला फळं येतात कोकणामध्ये. तर दुसरं झाड आहे तर असं की करवंद. त्याचा खूप उपयोग होतो. कुंपण घालण्यासाठी पण खूप उपयोग होतो. तो मी झाड तुम्हाला दाखवतो. तर चला पुढे जाऊया आपण. तुम्हाला मी झाड दाखवतो करवंदाचा. कोकणामधील बांधवांना तर माझ्या माहीतच असेल, पण माझ्या व्हिडिओमध्ये काही माझ्या सबस्क्राईबना माहीत नसेल की कर्दीचं झाड. तर त्यांना मी दाखवू इच्छितो की कर्दीचं झाड कुठं आहे ते. तर दाखवतो मी तुम्हाला. गोरे माझे पुढे गेले. हे बघा, त्याच्यापूर्वी तुम्हाला मी दाखवतो की ही फुलं बघा कशी आहेत. खूप सुंदर आहेत, गवताला पूर्ण शोभा देतात. जवळून दाखवतो. दिसायला खूप सुंदर वाटतं. सुमारे आता दसऱ्याचा सीझन येत आहे. तर दसऱ्याच्या सीझनमध्ये ही फुलं अशी येतात. अजून खूप प्रकारची फुलं येतात. तर हे बघा, आत ह्याला पण येतात फुलं. याची फुलं आता हे त्यांचे फल आहेत, तुम्हाला दिसत असतील फलं. तर मी तुम्हाला करवंदाचं झाड दाखवतो. हे झाड कसं असतं. खूप काटेरी असते वनस्पती ती. तर त्यामुळे ते कुंपण घालायला पण त्याचा मदत होते. तर मी तुम्हाला दाखवतो की ती वनस्पती कशी असते. सुमारे आंब्याचे फळं येतात त्यावेळेस ही पण फळं येतात. आंबा, काजू. कोकणामध्ये आंबा, काजू अशा फळांची त्या टायमाला हे करवंदाची फळं येतात. तर झाड दाखवतो करवंदाचं तुम्हाला. हे बघा, हे अशी पानं असतात करवंदाची. तर हे बघा, हे आता थोडं सुकलेलं झाड दिसतंय तुम्हाला, पण पानं आहेतच त्याला. आणि या सुमारे फेब्रुवारी ते मार्चच्या टायमात याला फुलं येतात आणि करवंद मग तयार होतात. कच्च्या करवंदाची चटणी बनवली जाते आणि ती खूप अतिशय चांगली असते. मी तुम्हाला करवंदाची चटणीची रेसिपी नक्कीच दाखवेन माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण बघूयात. माझे गुरे खाली गेलेले आहेत. ठीक आहे ना, तुम्हाला दिसत आहेतच. एक हा बघा पांढरा बैल आहे आणि एक काला बैल आहे, त्याच्यावरती पांढरे टिपके आहेत. आणि ही गाय माझी. तर तुम्हाला दाखवतो मी झूम करून. आपला कॅमेरा एवढा खास नाही, पण माझ्याने जेवढे प्रयत्न होतील तेवढे मी तुम्हाला कोकणातील अशी दृश्य दाखवत राहीन. तुमचा सपोर्ट राहू द्या फक्त. तर तुम्हाला मी एक वनस्पती दाखवतो जिचा आपण उपयोग भाजीसाठी देखील करू शकतो. कोकणामध्ये आमच्या खेड तालुक्यात याची भाजी पण बनवली जाते. तर ती भाजीची झाडच मी तुम्हाला दाखवतो. तर ही बघा, हिला आमच्या इथे ढानकाची भाजी बोलतात. तर बघा, ही भाजी, हिच्या कवल्या पानांची भाजी केली जाते. कांद्यामध्ये फ्राय करून हिची भाजी केली जाते. तर खूप अतिशय स्वादिष्ट लागते ही भाजी, या झाडाची भाजी. अशी झाडे कोकणामध्ये आढळतात. काही जणांना माहीत नसेल या भाजीचं झाड. तर मी तुम्हाला ही भाजी दाखवतो. बघा कशी झाड आहे, खूप उंच झाड असतो.
या झाडाची मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. खूप स्वादिष्ट लागते भाजी आणि आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तरी बघा भाजी, झाड बघा कसं यायचं. तर अशा अनेक झाडे आहेत आणि अनेक रानभाज्या आहेत. त्यांचे सीझन तर गेलंच आहे. तर मी तुम्हाला पुढच्या सीझनला नक्कीच त्या भाज्यांची माहिती सांगेन किंवा व्हिडिओ एक ब्लॉग करेन. हे बघा, कुंपण केलेली आहे आमची, कारण त्याच्या पलीकडे बैल जायला नको म्हणून पूर्ण वरपर्यंत कुंपण केलेली आहे. तर त्याच्या पलीकडे बैल गेले तर आम्हाला खूप धावपळ करायला लागेल. कुंपण बघा कसे आहे, खैराच्या झाडाच्या काट्यांची हे खैराचे झाड आहे. हे बघा, कुंपण खूप चांगली करावी लागते, नाहीतर बैल पलीकडे जातील. इथून वाट आहे बाहेर जाण्यासाठी, पण आता आम्ही बंद केली आहे. तरी कुंपण आहे आमची, बघा कसं फुलांनी सजलेली कुंपण आहे आमची. असं वाटतंय की कुणी फुले लावलेली आहेत. बघा कशी फुले आहेत, एकदम सगळीकडे पिवलाच झालेला आहे. अतिशय सुंदर दिसतात अशी. बघा, कुंपण खूप मोठी आहे. तुम्हाला दाखवतो, माझी व्हिडिओ 1 तासाची पर्यंत होऊ शकते आणि तुम्ही तेवढे बघायला तुम्हाला वेळ नसेल. पण माझी व्हिडिओ नक्की बघा आणि स्किप करू नका, कारण स्किप केलं तर तुम्हाला व्हिडिओचं एन्जॉय करायला, म्हणजे कोकणामध्ये कसा निसर्ग आहे आणि कशी पावसाळ्यातील दृश्य आहेत हे बघायला भेटणार नाही. त्यामुळे माझी व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, तरच तुम्हाला समजेल की कोकणामध्ये कसं सौंदर्य आहे. बघू शकता बैल चरतोय पुढे. इकडे गाय आहे आपली. मी आता सकाळचे 10 वाजता मी घेऊन जाणार आहे घरी त्यांना, कारण मला पण बाहेर जायचं आहे. तर बघूया. तर व्हिडिओ कशी आवडली असेल तर नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करत राहीन आणि तुमचा सपोर्ट हा माझ्यासाठी खूप मोलाचा असेल, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही. तर असेच निसर्गातील दृश्य मी तुम्हाला दाखवत राहीन. बघा कसं वाटतंय, एकदम सकाळचं वातावरण आहे. आता सुमारे 9 वाजलेत, 9 सव्वा 9 वाजलेत. तर ही दृश्य तुम्हाला बघायला माझ्या यूट्यूब चॅनलवरती भेटतील. पाऊस तर थांबला आहे, पण बारीक बारीक पडतोय, तुम्हाला दिसतच असेल. वरती पूर्ण धुका झालेला आहे, त्यामुळे डोंगर तर दिसणारच नाहीत तुम्हाला. मी जे समोरचे दृश्य दाखवतो त्याच्या वरती, झाडांच्या वरती मोठे डोंगर आहेत. ते डोंगर तुम्हाला दिसणार नाहीत, कारण आता पाऊस पडला आणि धुक्याचे दाट असे जंगलावरती धुकं पडलेलं आहे. तर बघू शकता. तर आता वेळ झाली आहे आपण इथेच व्हिडिओ स्टॉप करण्याची. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे वेगळेच काहीतरी म्हणजे सादर करेन. कोकणामधील असं निसर्ग असा पाहायला मिळतो. तर चला आपण आता व्हिडिओ स्टॉप करूया आणि धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चल तर मी तुम्हाला पुन्हा एकदा नदीचे पाणी दाखवतो, कारण आता जोरात पाऊस लागलेला आहे. 2 मिनिटापूर्वी पाऊस जोरात पडलेला आहे. तर नदीला गढूळ पाणी तर नक्कीच आले असणार, तुम्हाला मी दाखवतो. नदीकाठीचा परिसर आधी तुम्हाला दाखवला होता, पण आता बघू शकता तुम्ही गढूळ पाणी आलेलं आहे नदीला. पाऊस तर गेलेला आहे, तर थोडं पावसात भिजूया. बघू शकता पाणी तुम्ही. मगाच्या व्हिडिओमध्ये जगा वेगळा होता, तुम्ही दिसत नव्हतं व्हिडिओमध्ये. तर बघू शकता तुम्ही नदीकाठीचा परिसर बघा कसा आहे. आमच्या खेड तालुक्यातील मोजे जैतापूर गावचं हे दृश्य आहे.
बघू शकता तुम्ही. सध्या गावाला पोरं नाहीत म्हणून आम्ही नदीमध्ये पोहायला जात नाही. आम्ही नेमकेच पोरं आहात, माझा भाव, मी आणि दोघे तिघे जण वाडीमध्ये आहेत आणि आहेत पण ते कामामध्ये बिझी असतात. तर आम्ही आहोतच फ्री फ्री म्हणजे असतो आम्ही कामामध्ये, पण तुमच्यासाठी वेळ काढून आम्ही व्हिडिओ बनवत असतो. तर बघूया, कारण कोकणामध्ये जेवढं काही आहे ते मी तुमच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर बघूया आपण. मोबाईल पाऊस पडतोय, मोबाईल भिजलाय माझा. तर मी आता वरती जात आहे. आता थोड्या वेळाने गुरांना घेऊन जायचं आहे. तर मी गुरं पळत राहतात, त्यांना जर एकदा घराची वाट दाखवली ना त्यांच्या की पळत राहतात. आपली व्हिडिओ खूप वाढलेली आहे तर आपण इथपर्यंत स्टॉप करूया.